आज आपण फिंगरप्रिंट मोर बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक व्हाईट पेपर लागेल, चार कलर लागतील आणि पाणी आणि इरेजर, शार्पनर आणि पेन्सिल लागेल. सुरुवातीला आपल्याला मोराचा चेहरा काढायचा आहे. त्याच्यानंतर चेहरा झाल्यावर आला कलर करायचा. त्याच्याआधी आपण आपण त्याच्यासाठी हे बनवूया, फिंगरप्रिंट मग त्याचा पिसारा तयार करू. थोडासा कलर पहिला देऊ आपण मोराच्या चेहऱ्यांना. आणि नंतर त्याचे डोळे आणि हे काढायचे आपल्याला. आपण असे आपल्या थंबनं पिसारा काढू. त्याचा पहिल्यांदा आपण ब्ल्यू कलर घेतलाय, तो वेगवेगळ्या ठिकाणी द्यायचा आता. दुसरा कलर घेऊया. गॅप गॅप न द्यायचा कलर, कारण आपल्याला अजून एक कलर द्यायचा आहे, ग्रीन आणि पर्पल. आता आपण ग्रीन कलर घेणार आहे. तुम्ही तुमची दुसरी बोट सुद्धा यूज करू शकता. थोडस वाळण्यासाठी वेळ द्यायचा आपल्याला. आता आपण चौथा कलर पर्पल घेणार. पिसारा कंप्लीट केलेला आहे. आपल्याला खाली त्याचे पाय पायांसाठी आपल्याला ब्राऊन कलर द्यायचा आहे. तो आता मी देते. या ब्राऊन कलरनं आपण त्याचा पाय काढणार आहे. आणि आपल्याला आता त्याचा डोळा, त्याची चोच आणि त्याची तुरा, त्याचा तुरा काढायचा.
डोळा हा आपण आधी पहिला पेन्सिलनं काढूया. आणि तो ब्लॅक कलर देऊ शकतो त्याला आपण. स्केच पेननं पण द्या किंवा या कलर वॉटर कलरनं पण देऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला तुरा काढायचा आहे. पहिल्यांदा पेन्सिलनं काढून त्याला नंतर ब्ल्यू कलर द्यायचा. त्याला एक स्टँडिंग लाईन आणि नंतर असे सर्कल काढायचे. स्टँडिंग लाईन सर्कल. आणि नंतर त्याला ब्ल्यू कलर ना आणि आपली जी चोच आहे ती रेड कलरची आहे तर आपल्याला रेड कलर इथे द्यायचा. आणि पूर्ण हे जे आपण याला हे केले त्याला डॉट डॉट रेडचं डॉट डॉट द्यायचंय. थोडस वाळून द्यायचंय आणि वाळल्यानंतर आपण इथे रेड डॉट डॉट देणार आहे.